प्रेक्षक हो नमस्कार, मी विजया. आपला आवाज आपली सखी या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण आलेलो आहोत 18 डिग्रीज या हॉटेलमध्ये. खरं तर आपला आवाज आपली सखी हा कार्यक्रमच यासाठी आहे की महिलांना मनमुराद आनंद लुटता यावा, महिलांना आपलं हवं तसं आयुष्य जगता यावं आणि तो एक दिवस असतो. आणि जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, सध्या व्हॅलेंटाईन डे स्पेशल सर्वत्र सगळ्या गोष्टी होताना दिसत आहेत. रोज डे झाला, टेडी डे, प्रॉमिस डे, हग डे, किस डे अँड व्हॅलेंटाईन डे. सो हे सगळं करत असताना आपल्याला असं वाटतं की युवक आणि युवतींनाच याचा आनंद लुटता येतो. मात्र असं नसून आपला आवाज आपली सखी या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक महिला, ज्येष्ठांपासून तर तरुणांपर्यंत सर्वजण व्हॅलेंटाईन डे स्पेशलमध्ये आपला आवाज आपली सखी या कार्यक्रमाअंतर्गत मोस्टली एन्जॉय करणार आहेत. तर आपला आवाज आपल्या सखीचे हे पहिलेच वर्ष आहे आणि या वर्षाच्याच आपल्या सुरुवातीलाच आपला कार्यक्रम होत आहे, तो म्हणजे व्हॅलेंटाईन डे स्पेशल DJ पार्टी. आणि DJ पार्टी एन्जॉय करण्यासाठी आपण पाहू शकतो रेड आणि व्हाईटमध्ये सर्व महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि नक्कीच हे ऑर्गनाईज करण्यामध्ये ज्यांचा हात आहे ते आपल्या सखीच्या तृप्ती रमाने आपल्यासोबत आहेत. मॅडम, खूप सुंदर असा इव्हेंट ऑर्गनाईज झालेला आहे, तर काय एकंदरीत भावना कशा आहेत? सर्व एक्सायटेड दिसतात आहे यामध्ये. आता सगळ्यांना आपण अजून कसं एक्साईट करायचं हे मी प्रयत्न करते आणि आपल्या सखीचा पहिला इव्हेंट आहे. आय थिंक आपण सगळ्याजणी छान एन्जॉय करणार, की सगळेजणी एन्जॉय करणार आहेत आणि आणखी महिला येणार आहेत. तर तुम्ही हा पूर्ण प्रोग्राम पाहणार आहात आपला आवाजवर. मात्र तत्पूर्वी ज्या महिला आलेल्या आहेत नक्कीच त्यांना एक गुलाबाचं फूल देऊन आपण त्यांचं स्वागत करणार आहे. चला तर मग. फूल देऊन प्रत्येक आपल्या सखीच्या सभासदांचं आपण स्वागत केलेलं आहे. आणि नक्कीच आपली सखी ही मैत्री जुळवते आणि ही मैत्री इथे जुळलेली आहे. अगदी कित्येक वर्षांपासून ज्या मैत्रिणी एकमेकींना भेटल्या नव्हत्या त्या आपली सखीच्या व्यासपीठामुळे भेटलेल्या आहेत. त्या आपल्या सोबत आहेत. कशी एक्साइटमेंट आहे? खूप छान वाटतंय मॅडम. अगदी आम्ही म्हणजे खूप प्रयत्न केले भेटायचे पण भेटू शकत नव्हतो. आजच्या या कार्यक्रमामुळे आम्ही भेटू शकलो. साधारणतः किती वर्ष झाली तुम्ही एकमेकींना भेटल्या? असं झालंय 11 वर्ष झालेली आहेत की एकमेकींना भेटल्या नाहीत. कसं वाटतं? पुण्यातच आहे राहायला, पण तरी सुद्धा आमचं दोघींचं मुलं लहान असल्यामुळे काही कारणांमुळे असं जमतच नव्हतं भेटायला. मग आजचा दिवस आम्हाला योग्य वाटला दोघींना, म्हणून मग आम्ही दोघे आज भेटलो. वाव, आपली सखीमुळे बघा दोन मैत्रिणी हे 11 वर्षांनंतर भेटतायत. खरंच खूप सुंदर गोष्ट आहे. तर आपण व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करण्यासाठी या हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि नक्की तुम्ही सगळ्याजणी खूप एन्जॉय कराल आणि त्यानंतर देखील त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण त्याही पाहणार आहोत. चला घेऊयात एक छोटासा ब्रेक. आपला आवाज टीव्ही न्यूज नेटवर्क प्रस्तुत आपला आवाज आपली सखी या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत सुनीती ज्वेलर्स, सोने व चांदीची विश्वसनीय पेढी, गजानन ज्योतिष, गॅलेक्सी जेम्स, स्वातीज ब्युटी सलोन, स्पा अँड अकॅडमी, मनोहर आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक तसेच स्वर्णिम ज्वेलर्स. व्हॅलेंटाईन डे स्पेशल आपला आवाजने आयोजित केलेली आहे DJ पार्टी आणि त्या DJ पार्टीचा आनंद प्रत्येक महिला घेते. आपल्यासोबत आणखी काही आपल्या सखीच्या ज्या सभासद आहेत त्या महिला आहेत, आपण त्यांना विचारूयात त्यांना DJ पार्टी नेमका कशी वाटली. कशी वाटली DJ पार्टी? खूप छान, खूप एन्जॉय केलो. हजबंडपेक्षा तर फ्रेंड्ससोबत खूप मजा आली आम्हाला. नो कटकट, नो मच मच. वी एन्जॉयड विथ फ्रेंड्स. खूप दिवसांनी काही मैत्रिणींना भेटला असेल, सो तो अनुभव कसा? खूप छान अनुभव, खूप आवडला आम्हाला प्रोग्राम. इव्हेंट्स खूप छान आहे. असा इव्हेंट्स तर ऑसम आहे, आम्हाला खूप आवडला. महिलांना जॉईन व्हायला सांगणार आणि किती काही प्रोग्राम झाले पण यायचं प्रोग्रामला. खूप छान प्रोग्राम आहे. मला प्रश्न असा आहे, सामाजिक काम, राजकीय काम आणि थोडंसं हटके आपली लाईफ पण असते, सो कसं वाटतंय? ते सगळ्यांसाठीच हवी असते ना. थोडंसं आपल्या म्हणजे रोजच्या कामातनं वेळ काढून मैत्रिणींबरोबर एन्जॉय करणे हा वेगळाच अनुभव असतो. आणि मेन म्हणजे सर्वसामान्यांनी सगळ्या टाईपच्या महिलांना हा एन्जॉय करता येतो, ते महत्त्वाचं. साडी असो, ड्रेस असो, काही असो, त्याचा इथे हे नाही आहे, बंधन नाही आहे. आपल्या सखीच्या सभासदांना काय सांगाल? सगळ्यांनी लवकरात लवकर जॉईन व्हा आणि प्रत्येक कार्यक्रमाचा आनंद घ्या. प्रत्येक कार्यक्रमाचा जर आनंद घ्यायचा असेल तर समजा काही सखींनी ही DJ पार्टी मिस केली असेल पण पुढचे कार्यक्रम तुम्ही मिस करू नका, काय सांगाल? नाही, पहिल्यांदाच व्हॅलेंटाईन डे असं मैत्रिणींबरोबर आणि आपल्या सखीबरोबर खरंच एन्जॉय केला. इतकी वर्ष आम्ही फक्त हजबंड म्हणजे व्हॅलेंटाईन समजत होतो, पण आता खूप एन्जॉय केलं आणि छान वाटलं. काय सांगाल?
बहुत अच्छा लगा, मुझे तो लगा कि मैं अभी यंग कॉलेज लाइफ में चली गई हूँ इसलिए मुझे बहुत अच्छा लगा डीजे पार्टी सबके साथ एंजॉय की, बहुत एंजॉय की. पुन्हा डीजे पार्टी पाहायला आवडेल? येस, ऑलवेज एनी टाईम. काय सांगाल? मला खूपच मजा आली, खूपच एन्जॉय केला आम्ही. मी खरं तर येणार नव्हते, पण नंतर व्हॅलेंटाईन्स डे स्पेशल आहे म्हटल्यावर चला आता वी आर वेटिंग फॉर लावणी बघायचं आहे आणि शिट्या मारायच्या आहे भरपूर. आपली लावणीचा देखील कार्यक्रम येतोय, जसं की सखीच तुम्हाला सांगतायत लावणीचा कार्यक्रम येतोय, तोही तुम्ही मिस करणार नाहीयेत. काय सांगाल? आज हा प्रोग्राम अटेंड करू व्हॅलेंटाईन डेचा. मी विशेष करून संगीता मॅमचा आणि तृप्ती मॅमचा खूप खूप आभार मानते. कविता मॅमचा पण खूप आभार मानते की आम्ही हे धाडस करत नव्हतं कधी डीजे पार्टीला जायचं, पण आज ती आम्हाला संधी मिळाली म्हणून सर्वांचे थँक्यू. आणि आपला आवाजची पण धन्यवाद. ती मैत्रीणच काय जी आपल्या आनंदामध्ये दुसऱ्याचा आनंद पाहणार नाही, नक्कीच त्यांना तर थँक्स आहेच. आणि आपली सखीला देखील थँक्स आहे की त्यांनी असे वेगवेगळे प्रोग्राम्स ते आयोजित करत आहेत. आणि जसं की पुढचे अनेक प्रोग्राम्स येत आहेत, डीजे पार्टी तर झाली, आपण अनेकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रियाही पाहणार आहोत. मात्र घेऊयात एक छोटासा ब्रेक. आपला आवाज टीव्ही न्यूज नेटवर्क प्रस्तुत आपला आवाज आपली सखी या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत सुनीती ज्वेलर्स, सोने व चांदीची विश्वसनीय पेढी, गजानन ज्योतिष, गॅलेक्सी जेम्स, स्वातीज ब्युटी सलोन, स्पा अँड अकॅडमी, मनोहर आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक तसेच स्वर्णिम ज्वेलर्स. ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. व्हॅलेंटाईन्स डेच्या निमित्ताने खास आपली सखीच्या सभासदांसाठी ही डीजे पार्टी आयोजित करण्यात आलेली आहे आणि या निमित्तानेच या सर्व आपली सखीच्या महिला आपण पाहतोय. एकंदरीत तुम्हाला आज कसं वाटतंय? डीजे पार्टीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि आज तुम्हाला कसं वाटतंय या निमित्ताने? हॅलो, आय एम स्मिता. खूपच सुंदर वाटतंय. मी आपली सखीचं कामही करत आहे माझ्या विभागामधून. आतापर्यंत माझ्या 150 महिला झालेल्या आहेत, त्यापैकी बऱ्याचशा आज इथे उपस्थित पण आहेत. मी खूप मनमुराद आनंद लुटला. इतकी नाचले की घामाच्या पूर्ण धारांनी मी चिंब झाले होते. खूप एन्जॉय केला. खूप एन्जॉय देखील केला आणि मनमुराद आनंद लुटलेला आहे महिलांनी. तुम्हाला कसं वाटतंय? मस्त. मी फर्स्ट टाईम आपली सखी जॉईन केलं आहे, पण खूप एन्जॉय केलं. ॲक्च्युली जे फ्रीडम आम्हाला पाहिजे ते इथं मोकळेपणाने मिळालं. सगळ्या लेडीजच आहेत, त्यामुळं अजून मजा आली. खूप एन्जॉय केलं. थँक्यू. तुम्हाला कसं वाटतंय? आपला आवाजचीच कॉर्डिनेटर आहे आणि माझ्या आत्ता ग्रुपमध्ये 200 लेडीज झालेल्या आहेत आणि खूपच छान सगळ्यांना एन्जॉय करायला मिळाला. मस्त सगळ्यांना मजा आली. जुन्या मैत्रिणी मिळाल्या? सगळ्या आमचाच ग्रुप होता, सगळ्या जुन्या मैत्रिणी होत्या आमच्याबरोबर. कसं वाटतंय आज तुम्हाला? खूपच छान वाटलं आणि खूपच एन्जॉय करायला भेटला. शिवाय लेडीज भेटल्या, मैत्रिणी भेटल्या, नवीन नवीन मैत्रिणी भेटल्या आणि आम्ही पहिल्यापासूनच त्याचं आहे, पण आपली सखीचा आज वेगळा डिफरंट आम्हाला म्हणजे पहिल्याच दिवशी खूपच आनंद झाला आहे. जे आम्ही म्हणजे महिनाभरात घरात राहून जे करू शकत ते एका दिवसात आम्ही खूप छान एन्जॉय केला सगळ्या लेडीजनी. थँक्यू मॅम. आपली सखीचा त्यांना खरंच खूप आनंद झाला आहे आणि आजच्या दिवशी या सर्व महिला खरं तर खूप भारावून गेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतंय आज? ॲक्च्युली मी पण नाही का पिंपळे गुरव या विभागातून आपली सखीसाठी काम करते. माझ्या ज्या ग्रुपमधल्या आहेत ना, एवन एक 5-6 जणी महिलांचा ग्रुप होता ज्या लिटरली सासूच्या म्हणजे नात्यामध्ये आल्या होत्या इथं. तर त्यांना मी पाहिलं की नाही का ते सासू सुना या नात्याच्या पलीकडं जाऊन आज त्या स्टेजवरती म्हणजे त्या पार्टीमध्ये नाचल्यात. त्याचा आनंद मला जास्त झाला की आज माझ्या महिला जरी ह्या एजच्या महिला जरी आपण एन्जॉय करत असेल तरी ज्या आपल्या सासू आई आहेत त्या एजमधल्या सुद्धा महिला इथपर्यंत येऊन आपला आनंद व्यक्त करतात. याच्यातच मला खूप मोठं समाधान वाटलं की त्या आज मी त्यांना इथपर्यंत आणू शकले. आणि याच्यापेक्षा व्हॅलेंटाईन डे जास्त माझ्यासाठी काही नव्हता. या सर्व महिलांनी खरं तर खूप छान पद्धतीने आजचा दिवस आनंदित आणि खूप छान पद्धतीने यांनी साजरा केलेला आहे या ठिकाणी. तुम्हाला काय वाटतं? मला पण खूप छान वाटतं. तो पण ह्या वर्षी खूप छान वाटलं. एन्जॉय केली पार्टी. छान वाटलं. खूप छान वाटलं. खूप एन्जॉय झाला आणि सर्व लेडीज बरोबर डान्स करायला वेगळीच मजा असते आणि खूप एन्जॉय झाला. छान झाला कार्यक्रम. खूप छान वाटलं आणि खूप मस्त मजा केली. एन्जॉय केला आम्ही. तर आपला आवाज आपली सखी हा कार्यक्रमाअंतर्गत
अंतर्गत आज आपण व्हॅलेंटाईन डे स्पेशल DJ पार्टी आयोजित केलेली आहे आणि त्या DJ पार्टीचाच आनंद घेताना तुम्हाला सगळ्या महिला दिसत आहेत. ही DJ पार्टी त्यांना कशी वाटली आणि खास करून आपली सखीचं व्यासपीठ त्यांना कसं वाटलं त्यांच्याच तोंडून ऐकूयात. कसं वाटलं पहिले तर, आणि तुम्ही सर्वांनीच आजचा आपल्या पार्टीचा ड्रेस कोड होता रेड आणि व्हाईट आणि खूप सुंदर अशा सर्व महिला दिसत आहेत. सो कसं वाटतंय आज? कसं खूप एन्जॉय केलं आणि खूप मजा केली. नवीन नवीन मैत्रिणींना एन्करेज करून त्यांनाही डान्स करायला लावल्या. खुश झाल्या त्या खूप आणि खूप एन्जॉय केल्यामुळे आनंद वाटतोय आणि असं वाटतंय की अजून खूप वेळ डान्स करावा, पण काही कारणामुळे आता निघतीये. थँक्यू आपली सखी, थँक्यू. बोला. एकदम मस्त. त्याच्या DJ पार्टी जी एन्जॉय केली त्याच्यात खूप खूप एन्जॉय केलं आहे आता मी सध्या तरी. खूपच छान वाटलं. DJ मध्ये नाचून तर मला खूपच छान वाटलं. अच्छा लगा, बहुत ही एन्जॉय किया. वी एन्जॉयड अ लॉट. खूप मजा केली. काय सांगाल आपली सखीबद्दल? काय सांगणार? आपली सगळी एकदम छान तुम्ही हे केलं, अरेंज केले. सगळे लेडीज एकत्र होतात. लेडीज एकत्र होणंच कठीण आहे, तर लेडीज एकत्र होतात आणि मस्त मज्जा करतात सगळे. आणि कुणी असं हे करत नाही की कुणी साडी घातले का ड्रेस घातले, सगळे एन्जॉय करतात. सगळ्यात प्रथम आपल्या सखीचं अभिनंदन करते. आपल्या सखीमुळे आज आम्हाला हा दिवस पाहायला मिळाला, नाही तर DJ म्हणजे जाण्याचा काही प्रश्नच होत नाही. पहिल्यांदा आयुष्यात आम्ही हा क्षण अनुभवला. खूप आनंद झाला. अगदी टेन्शन फ्री एन्जॉय केलं. थँक्यू आपली सखी. वी एन्जॉय लॉट. आपला आवाज आपल्या सखीला तुम्ही जॉईन व्हा. ज्यांनी कधी DJ पार्टी पाहिली नव्हती त्याही महिला इथे आलेल्या आहेत आणि नक्कीच प्रत्येकाने मनमुराद आनंद लुटलाय. आणि जसं मी सांगितलं 8 मार्चला तुमच्या सर्वांसाठी सरप्राईज आहे. हेलिकॉप्टर राईड तुम्हाला मिळते. सो लवकरात लवकर आपल्या सखीचे सभासद व्हा. व्हॅलेंटाईन्स डेच्या निमित्ताने आपला आवाज आपली सखीच्या महिलांसाठी जी काही DJ पार्टी आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या DJ पार्टीचा या सर्व महिलांनी अगदी मनमुराद आनंद लुटलेला आहे. आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेतल्या. कशा पद्धतीने आज त्यांना या ठिकाणी येऊन कसं वाटलं, त्यांनी कशा पद्धतीने एन्जॉय केला, आणि आपण त्यांनाच पुन्हा एकदा विचारूयात एकंदरीत कसं वाटतंय आज तुम्हाला सगळ्या महिलांना. आपली सखी 2020 वी रॉक इट. आजच्या या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. यूट्यूबला आपला आवाज टाईप करून आजच सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.